सकाळ सकाळी आमच्याकडे गौरी आलेली आहे. काव्याची गौरी. गौरी गौरी प्रकट झाली आहे. चपाती तिकडे देतात ती याद कशी येईल. हे बघा आमची गौरी आलेली आहे. लगेच खाल्लं. व्हेरी गुड. ते दाणे खायचे बघते मम्मी. मम्मी चिमण्यांचे दाणे खाल्ले तिने. अरे चिमण्यांचे दाणे आहेत गौरी. गौरी ते चिमण्यांचे दाणे आहेत. खाऊ ते तांदूळ आहेत ना. आजूबाजूचं सर्व खाते मम्मी ती. साफ करते. तो तिकडे पण आहेत बघ. चालली आता तिकडे बघते काय आहे का तिकडे. नाही घरी कोण आहे काय. काका आहेत काय बघते ती. तिकडे ना. काका नाही. काका नाही आहे गौरी आज. आज तू फ्री फिर. आज पप्पू कुठे चाललाय. नमस्ते. आज पप्पू बघा कुठे चाललाय. काय काय घेऊन चाललाय. मॉर्निंग रुटीन हे तर खाऊन झालं मग तरी आला पण. हा ताटभर खाल्लं दोघांनी पण. आता हे काय सांग. हे आपलं चिमण्या ना. हा बघ वरती येतो. हा आणि तू सांग किती चिमण्या येतात तिकडे आम्ही. आता भरपूर येतात. 10-12 एक साथ येतात. एक टिपरी 2 दिवस खातात. आणि अर्धी टिपरी देतो. अर्धी ही आता अर्धी टिपरी आणली आहे. अर्धी घालतो. हा आता येतील बघा थोड्या वेळाने. हा तिथे आपली काव्य येते. काय काव्य घेऊन आली. भांडी घेऊन आली. हा ठेव तिथे. चल लवकर. पुढे जाऊ नको गौरीच्या. पप्पू गौरीच्या पुढे नको जाऊ. ते दोरी बांधलेली आहे ना ती पटकन पुढे येईल. तिथे आपले काका आता आलेले आहेत गाडीवरून. काका गाडीवरून आलेत आता. बाय. मला उडवायची वगैरे. प्राण्यावर. छोटू छोटू छोटू. गौरी आमची आठवण काढा. ए गौरी छोटू आमची आठवण काढा. थांब आधी. दोन छोटू आहेत आपले. 2 छोटू. तुझा नाही सोनू. माझा सोनू. काव्या. हा हा मारत नाही. ती काळी कॅच घेते बरोबर. जेवण झालं की इकडे पाणी.
काजी आज पाऊस आज नदीचा का असा का कलर? रात्री पाऊस लागला ना दोनदा हां हां. सकाळी, मग पाणी भरपूर येतं ना जरा, हम्म. तेव्हा कलर असा आहे. पाऊस लागला की हे भरून जातं. आजी तुम्हाला जमेल चालवायला? का गाडी हा नाही नाही ना? बसा. आता डबल स्टँडवर लावलेली आहे गाडी. अरे वा. काजी चावी फिरवा, चावी फिरवा. चावी हा फिरवा वरती. हा बस. ह्याला दाबा. ह्याला नाही ह्याला दाबा. ह्याला ना दाबा. त्याला नाही, खाली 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 दाबा. काजी कशी वाटते गाडी चालताना? मस्त आवाज येत आहे ना. हा वरती करतो. रेस द्या, रेस द्या. ते फिरवा. ते बटन का दाबू आता? ते फिरवा फक्त हे. नुसतं हा हलका फिरवा. फिरवा. अरे वा. एका मिनिटात पोहोचलात मुंबईला. हो. वरती पकडा लागला नाही तर खाली टच झाली तर गाडी जायची पुढे आजीची. हो. हा. नाही बघित होते ना. मी काय म्हणतो, तुमच्या पेक्षा पहिले आजी शिकली गाडी. हो मग गाडी चालू आहे बघा. गाडी चालू आहे ना. आणि इकडे काय गब्बत झाली? आत्ते पार्टी काय गेली? पिशवी राहिली. घरी पिशवी राहिली. एक पिशवी घरी राहिली. मला वाटतं हिने आणलं. मी सांगली का तुला. आळू अजून अंगावर आले? चला चला बसूया आता. जेवल्यात जाऊया. माती सुकवते. कशासाठी? हे आपल्या मुंबईला दिल्लीला न्यायला. हा मग आमची दिल ह्याच्यावरती बसणार. आता ही माती सुकी सुकी माती टपात दिली ना, हा ते टपात जाऊन बसणार मातीत. हा म्हणजे गावचं हे घेणार, ती खुशबू घेणार मातीतून. मस्त ना. हा. आणि मी तुम्हाला आता हे बघा काय लावलंय झाड. हे कशा लावलंय सांगू मी? ते हे पावट्याची झाडं आहेत ना, ही वेली आता वरती येतील ना सर्व. हे बघा. आणि सगळे आता त्याच्यावरती चढतील. आणि आपण जेव्हा मुंबईवरून परत येऊ तेव्हा किती मस्त वाटेल ना इकडे. तेव्हा मस्त वाटेल. तोपर्यंत राहिलेत का तर. राहतील. अरे आता आपले हे लवकर झालेत आहे, ते वर चढलेत आहे. काव्याला काहीतरी आणि आणलंय काव्य आहे ना आपली. काव्यासाठी मी काव्याच्या आईला बोलून ठेवले आहे. है ना. पावटे झाले तर आता बघा सर्व झाडं झालेली आहेत. आणि आजी आता आतमध्ये आहेत. का आजी आज आत्यांनी काय खायला दिलं बघूया आपण. भुर्जी आणि भाकरी आणली तांदळाची. आत्याने आणली आहे बुर्जी भाकरी. भुर्जी आणि जरा गरम केली. बुर्जी भाकरी आणलेली आहे आजीनी आणि स्पेशल. ह्याची भाजी कसली शेकटाची, हे शेंगाची. माझ्यासाठी, हे हो. मम्मीसाठी. हा ही मम्मीसाठी व्हेज. हम्म. हे नॉनव्हेज. या आजी आता गरम का केली? ते हा. पाणी सुटतं ना डब्यात. हातपाय धुवा. हातपाय धुवून येते बाहेर. चल तू खाऊन घे डब्यात. चला हे आम्ही खातो आणि तुम्हाला दाखवतो कशी झाली. हा शेकटाची भाजी पण बघ. शेकटाची भाजी. हा